हॅलो एव्हरीवन. आज आपण 10 युनिट 1चा लास्ट टॉपिक कव्हर करणार आहोत, विच इज क्लासिफिकेशन ऑफ टाइम कॉम्प्लेक्सिटीज. की अल्गोरिदमला रन व्हायला किंवा ऑपरेशन्स परफॉर्म व्हायला वेगवेगळे टाइम कॉम्प्लेक्सिटीज असतात. सो तेच कॉम्प्लेक्सिटीज आज आपण कव्हर करूया. सो फर्स्ट वन इज कॉन्स्टंट टाइम कॉम्प्लेक्सिटी. की किती पण मोठे इनपुट देऊ, काही पण इनपुट देऊ, पण त्या अल्गोरिदमला थोडाच वेळ लागेल. सो O of one time complexity. सपोज लेंथ ऑफ इनपुट डेटा बदलतोय, पण नंबर ऑफ ऑपरेशन्स सेम. सो कॅरेक्टरिस्टिक्स काय की टाइम टेकन डज नॉट डिपेंड ऑन एन, आणि ही इनपुट साईज पासून इंडिपेंडेंट. याचं काय एक्झाम्पल आहे की आपण एका ॲरेमध्ये एक एलिमेंट ऍक्सेस करतो युझिंग इंडेक्स. सो काही म्हणजे किती पण मोठे ॲरे असो, जर आपल्याला इंडेक्स माहिती आहे तर आपण लगेच ऍक्सेस करू शकतो. सो दॅट इज कॉन्स्टंट टाइम कॉम्प्लेक्सिटी. त्याच्यानंतर लिनियर टाइम कॉम्प्लेक्सिटी, की जी अल्गोरिदमची टायमिंग आहे किंवा प्रोसेसिंग ऑपरेशन्स आहे ते प्रपोर्शनली इन्क्रीज होतं जसे इनपुट इन्क्रीज होतं. सो ग्राफ पण बघू शकता, स्ट्रेट लाईन आहे की जसे इनपुट इन्क्रीज होतोय तसं ऑपरेशन्स पण इन्क्रीज होत आहे. सो टाइम टेकन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन अँड इट स्केल्स विथ द इनपुट साईज. सो जर आपण लिनियर सर्च अल्गोरिदम यूज करून एक एलिमेंट शोधतो ॲरेमध्ये, तर तो प्रत्येक एलिमेंटला चेक करेल, आणि जेवढे जास्त एलिमेंट आहे तेवढं जास्त त्याला चेक करायला लागेल. सो मग जेव्हा भेटेल तेव्हा तो इटरेशन स्टॉप करेल, पण मग तेवढेच चेक्स पण लागेल. सो इकडे आपण वर्स्ट केस सिनेरियो अज्युम करतो की वर्स्ट केसमध्ये किती वेळ लागेल. सो एन टाइम लागेल. सो दॅट इज O ऑफ एन, लिनियर टाइम कॉम्प्लेक्सिटी. सो दॅट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन. जशी इनपुट साईज वाढेल तशी नंबर ऑफ ऑपरेशन्स पण वाढतील. देन देर इज लॉगॅरिथमिक टाइम कॉम्प्लेक्सिटी, की नंबर ऑफ ऑपरेशन्स आहे ते लॉगॅरिथमिकली स्केल होता प्रोपोर्शनल टू द साईज ऑफ इनपुट. सो डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे ॲज कम्पेअर टू लिनियर तेवढं स्केल अप नाही होत, लॉगॅरिथमिकली स्केल होतं. सो हळूहळू ग्रो होतं with respect to input size. So find an element in a sorted array using binary search. Binary search काय करणार की सॉर्टेड ॲरे तो चेक करणार की फर्स्ट हाफमध्ये आहे की सेकंड हाफमध्ये, ते सोबत चेक करणार, आणि भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर नॉट फाउंड. सो या सिच्युएशनमध्ये द नंबर ऑफ ऑपरेशन्स डझंट ग्रो ॲज क्विकली एज लिनियर टाइम कॉम्प्लेक्सिटी. ओके, आता आपण बघू क्वाड्रॅटिक टाइम कॉम्प्लेक्सिटी. सो इकडे अल्गोरिदमचे जे नंबर ऑफ ऑपरेशन्स आहेत ते प्रपोर्शनल तर आहेच, पण एवढे प्रपोर्शनल आहे की ते क्वाड्रॅटिकली प्रपोर्शनल आहे त्या अल्गोरिदमच्या इनपुट साईजच्या अकॉर्डिंगली. जे नंबर ऑफ ऑपरेशन्स आहेत ते ड्रास्टिकली इन्क्रीज होता. सो इकडे लेंथ ऑफ इनपुट जर मी 100 दिली, सो 100 स्क्वेअर 10,000. Hence the number of operations 10,000 number of operations. So directly proportional to n raised to 2 scales with the square to the of the input size. So sort array using bubble sort O n raised to 2. सो मग तो काय करेल, तो चेक करेल, स्वॉप करेल, चेक करेल, स्वॉप करेल, त्याचे वेगळे पासेस होणार. मग फायनली जेव्हा स्वॉप्स नाही पडत किंवा नाही गरज आहे स्वॉप्सची, तेव्हा तो थांबेल. त्याच्यासाठी त्याची वर्स्ट टाइम कॉम्प्लेक्सिटी आहे O ऑफ n स्क्वेअर, की जेवढी इनपुट आहे तुमची त्याचं स्क्वेअर नंबर ऑफ ऑपरेशन्स तुम्हाला लागतील. देन दर इज एक्सपोनेन्शियल टाइम कॉम्प्लेक्सिटी. तर ह्याचा चार्ट मी ट्राय केला बनवायचा, बट इट वॉज सो रिडिक्युलसली प्रोपोर्शनल टू द इनपुट साईज की मी तो चार्ट बनवलाच नाही. की इकडे
जे अल्गोरिदमचे ऑपरेशन्स आहे किंवा टाइम आहे ते प्रपोर्शन आहे 2⁻n. म्हणजे आणि इकडे n आहे साइज ऑफ इनपुट, की जेवढा इनपुट आहे तो रेज होणार ⁻². सो एवढं ड्रास्टिकली इम्प्रूव्ह होतं हे. इम्प्रूव्ह आय मीन इन्क्रीज होतं, माय बॅड, इन्क्रीज होतं नंबर ऑफ ऑपरेशन्स, की दिस इज द वर्स्ट केस सिनॅरिओ फॉर एनी अल्गोरिदम. म्हणजे ह्याच्यासाठी ब्रूट फोर्सेस म्हणणार आपण, की ट्रॅव्हलिंग सेल्समॅन आहे, तो सगळे पॉसिबल रूट्स जनरेट करतोय, कॉम्बिनेशन्स. मग सगळे पॉसिबल रूट्स जनरेट करायला त्याला सगळे ग्राफ व्हेरिएशन सगळं मॅप करायला लागेल. अँड एवढं सगळं मॅप करायला त्याला ब्रूट फोर्स वापरायला लागेल. आणि ब्रूट फोर्समुळे जी टाइम कॉम्प्लेक्सिटी आहे ती डायरेक्ट जाईल एक्सपोनेन्शियल मध्ये. जेवढे इनपुट्स आहे तेवढंच एक्सपोनेन्शियली तो ग्रो होईल. सो दिस इज द वर्स्ट वन. क्युबिक ही ह्याच्या एवढी वर्स्ट नाही आहे, बट डेफिनेटली वर्स दॅन क्वाड्रॅटिक. कारण इथे स्क्वेअर नाही होत, इथे क्यूब होतो डायरेक्ट. की जेवढा टाइम लागतो अल्गोरिदमला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, त्याचं म्हणजे इनपुटशी कोरिलेशन असलं ⁻3. सो जिकडे n आहे साइज ऑफ इनपुट, इकडे n आहे 100. सो 100⁻3 दिस व्हॅल्यू. सो इकडे क्वाड्रॅटिकच्या कंपॅरिझनमध्ये अजून रॅपिडली टाइम टेकन ग्रो होतो. So this also takes significant amount of computational resources. So here's a simple table for you guys to look through. So constant, logarithmic, linear, quadratic, cubic, and finally exponential. So ते समजलं की इकडे बघू शकता तुम्ही की किती ड्रास्टिकली एक्सपोनेन्शियल ग्रो होतो, एकदम एक्सप्लोसिव्ह. So that's it for this video. नेक्स्ट व्हिडिओ पासून आपण युनिट 2 स्टार्ट करूया.